आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जरा पण कडू न लागणारं आणि झटपट होणारं असं लिंबाचं लोणचं बघणार आहोत। नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा। चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू। इथं मी 4 लिंब स्वच्छ धुवून पुसून त्यांच्या फोडी करून घेतलेल्या आहेत। एका लिंबाच्या मी 8 फोडी केलेल्या आहेत आणि त्यातल्या बिया ज्या आहेत त्या सगळ्या बी काढून टाकलेल्या आहेत। ह्या सगळ्या फोडी मी एका स्टीलच्या डब्यामध्ये घेतलेल्या आहेत। डब्याला झाकण लावलेलं आहे आणि इथं मी एक कुकर घेतला। कुकरमध्ये जाळी ठेवून त्यात मी थोडं पाणी घातलेलं आहे। त्याच्यात हा लिंबाचा डबा ठेवून या कुकरला मी 5 शिट्ट्या दिलेल्या आहेत। इथं मी पातळ सालीचा लिंबू वापरलेला आहे। कुकर पूर्णपणे गार झाल्यावर मी तो डबा कुकरमधून बाहेर काढलेला आहे। डबा पूर्णपणे थंड आहे। हे बघा, लिंबाच्या फोडी मस्तपैकी शिजून आलेल्या आहेत। आता इथे एक जाळी घेतली आहे मी, त्याच्याखाली एक भांडं ठेवलंय आणि ह्या लिंबांच्या फोडीमध्ये जे पाणी आहे ते मी निथळून टाकलेलं आहे। मी नुसत्या फोडी वापरणार आहे। कढई गरम केली आहे मी इथं। याच्यामध्ये मी 1 कप साखर घातलेली आहे, अर्धा कप गूळ घातलेला आहे, एक अर्धा कप मी इथं पाणी घातलेलं आहे। हे मी व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। गॅसची फ्लेम मी मंदच ठेवलेली आहे। मंद गॅसवर मी हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। साखर पूर्ण विरघळेपर्यंत हे आपल्याला ढवळत राहायला पाहिजे। हे बघा, साखर माझी पूर्णपणे वितळलेली आहे। आता याच्यामध्ये मी 1 चमचा मीठ घातलेलं आहे। 1 मोठा चमचा मी तिखट मिरची पावडर घातलेली आहे। आणि 1 चमचा मी भाजलेल्या जिऱ्याची पूड घातलेली आहे। ही मी घरीच बनवलेली आहे। या पद्धतीमध्ये जर तुम्ही लोणचं केलं तर ते अजिबात कडू लागत नाही। लिंबाचं लोणचं कडू होण्याचं कारण म्हणजे एक तर त्याच्या बिया असतात आणि दुसरं म्हणजे त्याची साल असते। हे बघा, मगाचा जो सिरप आहे तो मी पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे। थोडा हलका गरम ठेवायचा हा सिरप। आणि याच्यामध्ये मी त्या लिंबाच्या फोडी घातलेल्या आहे। एकदम गरम असताना या फोडी घालायच्या नाहीत। हा जो पाक आहे तो हलका गरम पाहिजे, जवळजवळ थंड होत आलेला पाहिजे, त्यावेळी या फोडी घालायच्या आणि ह्या व्यवस्थित एकत्र करून घ्यायच्या। हे बघा, मस्तपैकी असं माझं लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे। सांगितल्याप्रमाणे जर लोणचं केलं तर ते अजिबात कडू होत नाही। व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू।